गुड आफ्टरनून ऑल। गुड आफ्टरनून। टुडे वी आर स्टडिंग अ नेक्स्ट चैप्टर दैट इज ट्रेसिंग ऑफ कर्व। सिलेबस ऑफ दिस चैप्टर ट्रेसिंग ऑफ कार्टेशियन कर्व, ट्रेसिंग ऑफ पैरामेट्रिक कर्व एंड ट्रेसिंग ऑफ पोलर कर्व। सो अबाउट दिस चैप्टर वी विल टेक अ ब्रीफ रिव्यू। कर्व, व्हाट इज मीन बाय कर्व? अ कर्व इज अ जनरली स्पीकिंग एन ऑब्जेक्ट सिमिलर टू अ लाइन बट विच इज नॉट रिक्वायर्ड टू द स्ट्रेट लाइन or state. Okay, then what is mean by tracing? A visible mark made or left by the passage of a person, animal or thing, that is called as a tracing. Then in this chapter we are going to learn how to trace a curve without plotting any point on that graph. Means here this curve will be in different way. Okay, so by tracing of curves we can easily measure the length of arcs of the curves taken up. Okay, that is the main importance of this chapter. Now as we are going to trace a Cartesian curve, parametric curve and polar curve. So here just we have to know about that Cartesian curve, parametric curve and polar curve. So whenever the given curves in terms of x and y, means whatever that equations are there in x and y, it will be Cartesian curve. Parametric curve, it contains parametric curve, it contains theta and in polar curves we have to take that r, probably r and theta. Okay, that given equations are in r and theta. Okay, now whenever we are going to trace a curve, just we need their basic concepts. We know about that basic concepts of tracing of curves. So here first of all we are going to see a definition of asymptote. What is asymptote? So in simple way we can say that asymptote means a tangent to the curve at infinity. It is called as an asymptote. Means we have that tangent but it goes to ada baga itha a curve dilay tumhala. Suppose asa curve hai, yala tangent hai, ita kutte tangent apan consider karto hai, je eka point madna itha gelela ha jo asel tala tangent mhanto apan. Theek hai, he simple definition hai tangent chi. Mag ata asymptote mhanje kay? Actual asymptote chi definition ji ahe ti baga agodar kay. Asymptote means a tangent to the curve at infinity. Means suppose I have curve like this, I have curve like this, suppose here it is x axis, here it is y axis. Okay, x axis y axis hai tari maithe sagya na? Yes. Theek hai na? Mag ata itha ha x axis ha y axis consider kela, ha x axis consider kela ani ha origin madna ashi ek line kadli mi, ha curve kadla, ya type cha curve kadla. मग आता या कर्वला एक टेंजेंट असतो, टेंजेंट सपोज दिला आणि हा तो टेंजेंट जर असा असेल या वे मध्ये, म्हणजे या कर्वला तो इन्फिनिटीला टच होतो, एट द पॉइंट ऑफ इन्फिनिटी. सो दॅट टाइप ऑफ टेंजेंट इज कॉल्ड ऍज असिम्प्टोट. त्याला पर्टिक्युलर नाव आहे, दॅट इज कॉल्ड ऍज असिम्प्टोट. मग आता याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस आपल्याकडे इलिप्स असतं, सर्कल असतं,
सर्कल घेतला आपण, इलिप्स घेतलं, त्याच्यानंतर हायपरबोला घेतला, पॅराबोला घेतला. इथे बघा आता हा जो आहे तो इलिप्स आहे, सर्कल थोडासा आपला गोल असतो. ओके मग आता हे जे कर्व्ह आहेत, इलिप्स आणि सर्कल जे आहेत, याला काय म्हणतोय आपण? दीज आर दी क्लोज्ड कर्व्ह. दीज आर दी क्लोज्ड कर्व्ह म्हणजे कम्प्लिटली बाउंड आहेत हे सगळे असे कम्प्लिटली, त्याला काय म्हणतोय आपण? क्लोज कर्व्ह. पण ज्यावेळेस हायपरबोला किंवा पॅराबोला आपण कन्सिडर करतोय, हायपरबोला आणि पॅराबोला हे दोन कर्व्ह घेतले आपण, तर त्यावेळेस ते कर्व्ह कसे असतात? त्यांना कुठेही बाउंड्री नसते, दे एक्सटेंड्स टू द इन्फिनिटी, अप टू द इन्फिनिटी. सो हियर वी कॅन डिफाइन asymptote, that is a tangent to the curve at infinity. Okay, ही डेफिनेशन क्लिअर झाली. इथे दोन फिगर्स दिलेत बघा. आता हा एक्स ऍक्सिस, दिस वन इज द वाय ऍक्सिस. हा कर्व कोणता आहे? हा जो काढलेला आपण कर्व आहे, विच कर्व इज दिस? वेदर इट इज पॅराबोला, हायपरबोला, इट इज पॅराबोला. असा असेल तर पॅराबोला ना. यस. हायपरबोला कसा असतोय? अपर साइड बाय ऍक्सिस असा. यस. इकडे असतो का? हा. यस, सच टाइप ऑफ कर्व्स आर कॉल्ड एज हायपरबोला अँड पॅराबोला. ओके, आता हे दोन जे कर्व दाखवलेले आहेत आपले, हा कर्व घेतलाय असा, ठीक आहे, इथे कुठेतरी अटॅच होतो इथं एक्स ऍक्सिसला. मग या दोन कर्वला जो टँजेंट आहे तो ओरिजिन मधनं जाणार आहे, आणि हा टँजेंट जो आहे या दिलेल्या कर्वला इन्फिनिटीला टच होतोय. इन्फिनिटीला टच होतोय म्हणजे हा ऍक्च्युअली ह्या दोन्ही मध्ये अंतर आहे, इथे कुठेही ते इंटरसेक्ट होत नाहीत. सो सच टाइप ऑफ टँजेंट्स आर कॉल्ड एज असिम्प्टोट. सच टाइप ऑफ टँजेंट आर कॉल्ड एज असिम्प्टोट. असिम्प्टोट मीन्स टँजेंट टू द कर्व ऍट इन्फिनिटी. ओके, देन नेक्स्ट डबल पॉइंट. ओके, जस्ट वी आर टेकिंग दॅट डबल पॉइंट. सो हियर double point is a point on a curve, is a point on a curve through which two branches of curves passes. Okay, म्हणजे आता या ठिकाणी आपण हा कर्व घेतलेला आहे. सपोज इथे बघा, आता हा जो कर्व दिसतोय तुमचा, इथे मी परत एकदा तेच रफ फिगर काढते. नाउ हा एक कर्व झाला आपण काढलेला, ओके, जो ओरिजिन मधनं पास होतो, आणि याची सिमेट्री जी काढतो आपण ती अशी असते, तो सुद्धा ओरिजिन मधनं पास होणार. सिमेट्रिक कर्व असल्यामुळे तो ओरिजिन मधनं पास होता. आणि हा जो पॉइंट आहे, हा जो पॉइंट आहे, एका पॉइंट म्हणजे ओरिजिन मधनं दोन कर्व पास होतात. ही एक ब्रँच आहे त्या कर्वची, आणि इकडची एक ब्रँच आहे त्याच्या कर्वची. सो हियर सच टाइप ऑफ पॉइंट आर कॉल्ड ऍज डबल पॉइंट. याला आपण काय म्हणतो? इथं डबल पॉइंट इथं दाखवलेलं आहे बघा, जस्ट इट इज डबल पॉइंट. अ पॉइंट ऑन द कर्व थ्रू विच टू ब्रांचेस पास इज कॉल्ड ऍज अ डबल पॉइंट. द नेक्स्ट, हे बेसिक डेफिनेशन खूप गरजेचे आहेत, हे जर माहिती असतील तर पुढे आपण कर्व काढायला आपल्याला सोपं पडतं. नाउ नेक्स्ट नोड. So here, if a double point, two tangents are real and distinct, then it is called as a node. Manje, ata ha jo double point ahe ita dilela. Ha double point ahe itla. Ha origin manje kaya tumcha double point hai. Mag tya double point madna, two tangents are, don tangents ahe ita. Ata ha कर्व घेतला आपण, पहिला इकडचा कर्व घेतला हा इथपर्यंत,
ठीक आहे, त्याची सिमेट्री घेतली या साईडला, मग या कर्वला जो टँजेंट आहे तो ओरिजिन मधन पास होतोय, परत या कर्वला जो टँजेंट आहे तो सुद्धा ओरिजिन मधन पास होतोय, मग सच टाइप ऑफ पॉइंट, सच टाइप ऑफ पॉइंट इज कॉल्ड ऍज अ नोड टाइप कर्व. म्हणजे आता ह्या ठिकाणी हा जो हे झालेला आहे इथं, हा जो कर्व आहे हा नॉट टाइप आहे, याला आपण नोड म्हणतोय. आणि याचे जे टँजेंट्स आहेत त्याला काय म्हणतोय आपण, हे जे इथले जे टँजेंट्स आहेत दॅट आर दी नोड्स ऑफ दॅट कर्व. ओके, अ डबल पॉइंट द टू टँजेंट्स ऍट विच आर रिअल अँड डिस्टिंक्ट देन इट इज कॉल्ड ऍज अ नोड, याला आपण नोड म्हणतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट कस्प. सो लुक ऍट दॅट कर्व, एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस ऍज वी नो दॅट हिअर इट इज एक्स ऍक्सिस हिअर इट इज वाय ऍक्सिस. सपोज हा मी कर्व घेतला, हा कर्व असा पास होतो इथं, याची सिमेट्री घेतली त्याच ओरिजिन मधन ती खाली असणार आहे. या टाइपचे जे कर्व असतात याला आपण म्हणतोय कस्प टाइप कर्व, ऑर इट इज कॉल्ड एज अ कस्प टाइप कर्व. ओके, मग यालाच आपण सिसॉइड ही असं म्हणतोय. ते पुढे सांगते तुम्हाला कर्व, ज्यावेळेस आपण प्रेस करतोय एखादा कर्व त्यावेळेस सांगेल तुम्हाला. मग आता या दोन्ही कर्व साठी एकच टँजेंट आहे, या दोन्ही कर्व साठी एक्स ऍक्सिस इज अ टँजेंट, देर इज ओनली वन टँजेंट फॉर दीज टू कर्व. सच टाइप ऑफ कर्व आर कॉल्ड एज अ कस्प टाइप कर्व, सच टाइप ऑफ कर्व आर कॉल्ड एज अ कस्प टाइप कर्व. मग परत आता नेक्स्ट फिगर जर तुम्ही बघितली तर नेक्स्ट फिगर मध्ये काय आहे बघा, दोन कर्व घेतलेले आहेत ओरिजिन मधन पास होणार आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक डिफरंट पॉइंट दाखवलाय, जो पॉइंट या ओरिजिन पासून थोडासा लांब आहे आणि या कर्व पासून, मेनली ह्या कर्व पासून लांब आहे. सो सच टाइप ऑफ पॉइंट्स आर कॉल्ड एज आयसोलेटेड पॉइंट्स, सच टाइप ऑफ पॉइंट्स आर कॉल्ड एज अ आयसोलेटेड पॉइंट्स. ओके, हे दोन्ही समजले सगळ्यांना? यस मॅम. ओके, म्हणजे हा सपोज हा पॉइंट पी आहे, पॉइंट पी इज कॉल्ड एज आयसोलेटेड ऑर इट इज ऑल्सो नोन एज कॉन्जुगेट, कॉन्जुगेट पॉइंट, इट इज ऑल्सो नोन एज कॉन्जुगेट पॉइंट. इफ देर आर नो रियल पॉइंट इन इट्स नेबरहूड दीज आर इमॅजिनरी पॉइंट, म्हणजे याच्यातनं कोणताही कर्व पास होत नाही आणि हा जो पॉइंट आहे हा इमॅजिनरी पॉइंट असतो. ओके, आणि सपोज मल्टिपल पॉइंट आपण जर म्हणलं, मल्टिपल पॉइंट, इट इज अ पॉइंट on a curve through which more than two branches of curves are pass, म्हणजे एकाच पॉइंट मधन more than two curves pass होत असतील तर त्याला आपण म्हणू शकतोय मल्टिपल पॉइंट. ओके, त्याच्यानंतर सिंग्युलर पॉइंट, an unequal point on curve is called singular point, an unequal point on curve is called as a singular point. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना समजलं? सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे इथे समजलं का सगळ्यांना? पहिला असिम्प्टोट. ओके, त्याच्यानंतर आहे डबल पॉइंट, नेक्स्ट आहे आपला नोड, त्याच्यानंतर नेक्स्ट येतोय आपला कस्प, कस्प नंतर परत आयसोलेटेड, आयसोलेटेड पॉइंट. ओके, मग ह्या झाल्या बेसिक कन्सेप्ट, म्हणजे बेसिक डेफिनेशन रिगार्डिंग दॅट कर्व, म्हणजे ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, आता ह्या गोष्टी कम्प्लीट झाल्यानंतर आपल्याला ऍक्च्युअल कर्व कसा ट्रेस करायचंय ते शिकायचंय आपल्याला. सो वी आर गोइंग टू लर्न दॅट हाऊ टू ट्रेस अ कर्व इन कार्टेशियन फॉर्म, कार्टेशियन कर्व आपल्याला ट्रेस करायचंय. तर बघूयात आपण पुढे ट्रेसिंग ऑफ कर्व इन दॅट कार्टेशियन कर्व. दिलेलं इक्वेशन कसं असणार आहे कार्टेशियन मधलं, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स च्या फॉर्म मध्ये किंवा एक्स इज इक्वल टू एफ ऑफ वाय च्या फॉर्म मध्ये. सो द गिव्हन कार्टेशियन कर्व
the equation of that curve will be y is equal to f of x or x is equal to f of y. Okay. Now, tracing of curve in Cartesian form, we have to follow some steps. आता त्याच्यामध्ये काही रूल्स आहेत म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला काय करायचंय त्याच्यामध्ये कर्व ट्रेस करायचंय म्हणजे नेमकं आपल्याला काय काय लागतं तिथं जस्ट लिसन केअरफुली फर्स्ट वी हॅव टू फाइंड आउट दॅट सिमेट्री ऑफ कर्व व्हॉट एव्हर दॅट इक्वेशन इज गिव्हन देअर देन ओरिजिन ऑफ दॅट कर्व व्हॉट विल बी द टँजेंट ऍट ओरिजिन देन पॉइंट ऑफ इंटरसेक्शन then find out asymptote of that function then find dy by dx and nature of curve or region of that curve okay ata ha ja goshti ahe symmetry ahe origin ahe tangent at origin ahe point of intersection ahe asymptote ahe find dy by dx ahe tyachyanantar nature of curve ata one by one bagat jauyat apan he First, that is symmetry. Ata symmetry madhe exactly kay ahe te check karata itha. So here, aapla symmetry maithi ahe sagyana. Symmetry kashala mhanto apan. Yes, symmetry. Aapli simple definition sanga symmetry chi. ज्यावेळेस आपण एखादी फिगर घेतो आपण फ्री अँड ड्रॉइंग शिकलाय पाचवी सहावी मध्ये आपण फ्री अँड ड्रॉइंग शिकलोय बघा आपण आठवते का आपल्याला येस मग त्याच्यामध्ये खूप वेळेस तुम्हाला एक पार्ट दिलेला असतो दुसरा पार्ट आपण सेम टू सेम काढायचं असतं काय वेळेस तो ट्रेस करतो आपण ट्रेस पेपरने म्हणजे एक्झॅक्ट येण्यासाठी दॅट इज अ चिटिंग इन दॅट एक्झामिनेशन बट ऍक्च्युअल व्हॉट हॅपन वन पार्ट ऑफ दॅट पिक्चर इज गिव्हन दॅट इज प्रोव्हाइडेड अँड सेम पार्ट ऑफ दॅट सेकंड पार्ट वी हॅव टू ड्रॉ ओके इन दॅट वे हियर वी हॅव टू फाइंड आउट सिमेट्री ऑफ दॅट गिव्हन फंक्शन व्हॉट एव्हर दॅट गिव्हन इक्वेशन इज देअर देन फर्स्ट ऑफ ऑल फाइंड आउट दॅट सिमेट्री नाव इन दॅट symmetry about x axis in given equation of curve each power of y is even then we can say that curve is symmetric about x axis once I will repeat if in given equation of curve each power of y is even then we can say that curve is symmetric about x axis okay means here the given equation is of the type y square is equal to 4ax the power of y is 2 2 is even so in that case we can say that curve is symmetric about x axis okay then second if in given equation of curve power of x is even then we can say that curve is symmetric about y axis ata ya thikani mi ankhin ek word add karte all power of x ata ya thikani each power manle tar mi ya thikani kay mante all power of y is even all power of x is even all power of y is even then curve is symmetric about x axis all power of x is even then curve is symmetric about y axis okay mag ata ya thikani ha jo x square is equal to 4ay ahe he equation dilela ahe ya equation madhe x chi power 2 ahe y chi power 1 ahe mag ata x raised to 2 means all powers of x are even that's why curve is symmetric about y axis Now, suppose we are taking that next equation. Look at this. X square into a square is equal to y cube into 2a minus y. Ata, he equation me asa lila. X square a square is equal to 2ay cube minus y raised to 4. Ata, yacha madhe
वाय रेस टू फोर आहे हे इवन आहे, पण वाय क्यूब हे ऑड आहे. म्हणजे आता ऑल पॉवर्स ऑफ वाय आर नॉट इवन, सगळेच पॉवर जेवढे वाय आहे ते सगळ्यांचेच पॉवर इवन नाही आहेत, एकाचा ऑड आहे एकाचा इवन आहे, त्यामुळे इथं काहीच म्हणू शकत नाही. आता बघा एक्स स्क्वेअर आहे म्हणजे एक्सची जी टर्म आहे त्याचे सगळे पॉवर्स, जे काही पॉवर्स आहेत सगळ्या एक्सचे पॉवर्स जे आहेत ते इवन आहेत. सो वी कॅन से दॅट कर्व इज सिमेट्रिक अबाउट वाय ऍक्सिस. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट, सिमेट्रिक अबाउट लाईन वाय इज इक्वल टू मायनस एक्स. वाय इज इक्वल टू मायनस एक्स. मग आता ज्या वेळेस आपल्याला ते इक्वेशन ऑफ कर्व दिलेलं असतं तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय, एक्स रिप्लेस बाय मायनस वाय, वाय रिप्लेस बाय मायनस एक्स दिलेल्या इक्वेशन मध्ये. आता सपोज आता हे इक्वेशन दिलेलं आहे वाय स्क्वेअर एक्स स्क्वेअर इज इक्वल टू थ्री एक्स वाय, याच्यामध्ये काय करतोय आपण एक्स रिप्लेस करतोय मायनस वायनी आणि वाय रिप्लेस करतोय मायनस एक्सनी. मग इक्वेशन मध्ये काही चेंज होतात का? नाही होत. सो लुक एट दॅट, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू थ्री एक्स वाय. If you are keeping here, x is equal to minus y bracket square plus y is equal to minus x bracket square is equal to 3 into minus y into minus x. Means we are getting that same equation, y square plus x square is equal to 3xy. Means here, whatever that equation of curve is given, that curve is symmetric about a line y is equal to minus x. Y is equal to minus x. Okay, got it? The next, each power of x and y. In some equations, each power of x and y means all powers of x and y are even. That time, curve is symmetric about both axes. म्हणजे तो कर्व हा तुमच्या x axis ला पण symmetric असेल आणि y axis ला पण symmetric असेल. ज्या वेळेस एक्स आणि वाय त्याचे पॉवर हे इव्हन असतात तर त्यावेळेस कर्व इज सिमेट्रिक अबाउट बोथ ऍक्सिस. ओके, लुक ॲट दिस इक्वेशन, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर. दोन्हीचे पॉवर सेम आहेत, दोन्हीचे पॉवर जे आहेत इव्हन आहेत, त्यामुळे हा जो कर्व आहे तो कशाशी सिमेट्रिक आहे, एक्स आणि वाय या दोन्ही ऍक्सिसला. त्याच्यानंतर नेक्स्ट इक्वेशन बघा, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर इन टू वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. अगेन द सेम थिंग, पॉवर ऑफ वाय अँड पॉवर ऑफ एक्स ऑल आर इवन, देअर फोर द गिवन कर्व इज सिमेट्रिक अबाउट बोथ ऍक्सिस, एक्स अँड वाय बोथ ऍक्सिस. देन नेक्स्ट, अबाउट द लाईन वाय इज इक्वल टू एक्स, सिमेट्रिक अबाउट द लाईन वाय इज इक्वल टू एक्स. देन इफ एक्स अँड वाय आर इंटरचेंज, एक्स अँड वाय आर इंटरचेंज, देन कर्व रिमेन्स अनचेंज, कर्व रिमेन्स अनचेंज. देन वी कॅन से दॅट द गिवन कर्व इज सिमेट्रिक अबाउट अ लाईन वाय इज इक्वल टू एक्स. वाय इज इक्वल टू एक्स ची लाईन कशी असते आपली, ओरिजिन मधून जाणारी, बरोबर आहे. दिस इज द वाय इज इक्वल टू एक्स. सो द गिवन कर्व is symmetric with y is equal to x if x and y are interchanged and that time curve remains unchanged, whatever that equation is there that remains unchanged, so curve will be symmetric about y is equal to x. Is all sagyancha sagyan lakshat ale he? Yes. Okay, आता याच्यानंतर आपण थोडस पुढे जाऊयात. नाउ ओरिजिन, हे बेसिक कन्सेप्ट आहेत ना, ज्यावेळेस आपण कर्व ट्रेस करतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला फाइंड आउट कराव्या लागणार आहे. सिमेट्री फाइंड आउट करावी लागणार आहे, ओरिजिन फाइंड आउट करावं लागणार आहे, टँजेंट ऍट ओरिजिन काढावे लागते आपल्याला, नेचर ऑफ कर्व आपल्याला तिथं फाइंड आउट करावं लागतं, त्याच्यानंतर असिम्प्टोट काय आहे ते काढायचंय आपल्याला तिथं, मगच आपल्याला त्या सगळ्या थेरॉटिकल पार्ट मधनं कर्व ट्रेस करायचंय. ओके, आता या ठिकाणी ओरिजिन बघूयात. आपण ओरिजिन कसं फाइंड आउट करायचंय, पुट एक्स इज इक्वल टू झिरो, दिलेलं जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये एक्सची व्हॅल्यू झिरो पुट करा, तर त्यावेळेस वाय जर झिरो मिळालं तुम्हाला, एक्स इज झिरो
if you are keeping x is equal to 0 in given equation, and at that time we get that y is equal to 0, then we can say that curve is passes through that origin. Curve passes through that origin. Okay, जर x ची व्हॅल्यू 0 पुट केली, y जर 0 मिळाला, तर तो कर्व हा ओरिजिन मधून जातो किंवा त्याच्यातून पास होतो. कर्व पासेस थ्रू ओरिजिन. त्याच्यानंतर आणखीन एक ह्याच्यामध्ये पॉइंट असतो, तो काय आहे, कधी पॉसिबल आहे, जर त्या दिलेल्या इक्वेशन मध्ये प्युअर कॉन्स्टंट अब्सेंट असेल तर. म्हणजे या ठिकाणी सपोज मला असं असेल, वाय स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इज इक्वल टू 4ax, असं जर इक्वेशन असेल, हा जो कॉन्स्टंट सेपरेट दिलेला आहे तसा कॉन्स्टंट नसेल त्याच्यामध्ये, सो दॅट टाइम इट विल बी पॉसिबल. सो हिअर इफ यू आर कीपिंग x इज इक्वल टू 0, वी गेट y इज इक्वल टू 0 ऍट दॅट टाइम, कर्व पासिंग थ्रू ओरिजिन. त्याच्यानंतर नेक्स्ट, इफ द कर्व डज नॉट कंटेन एनी ऍब्सोल्यूट कॉन्स्टंट, इफ curve does not contain any absolute constant, then it passes through origin. ह्याच्यातलाच पॉइंट आहे तो. जर तुमचा तो कर्व मध्ये कोणताही ऍब्सोल्यूट कॉन्स्टंट नसेल तर तो कर्व ओरिजिन मधून पास होतो. ओके, आणि सपोज त्याच्यामध्ये कॉन्स्टंट प्रेझेंट असेल, आता या ठिकाणी बघा ए च्या ऐवजी तर 3 दिलेला आहे त्याने, x square is equal to 4ay plus 3. मग आता जर मी x ची व्हॅल्यू 0 पुट केली, मला y 0 मिळेल का? नाही मिळणार. बघा इथे ह्या इक्वेशन मध्ये पुट करूयात आपण, x स्क्वेअर इज इक्वल टू 4ay प्लस 3 आहे. हा 3 एक्स्ट्रा कॉन्स्टंट आहे, तो ऍब्सोल्यूट कॉन्स्टंट आहे. मग आता सपोज x इज इक्वल टू 0 कन्सिडर केला आपण, तर 0 इज इक्वल टू 4ay प्लस 3 असेल, म्हणजे 4ay इज इक्वल टू मायनस 3 असेल, देन y इज इक्वल टू मायनस 3 अपॉन 4a असणार आहे. म्हणजे ड्यू टू दिस ऍब्सोल्यूट कॉन्स्टंट, इफ इट इज प्रेझेंट देअर, वी कॅन से दॅट कर्व डज नॉट पासेस थ्रू ओरिजिन, मीन्स इट हॅज सम पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. म्हणजे आता इथं बघा, x ची व्हॅल्यू 0 पुट केली, y तुम्हाला काय मिळालाय, मायनस 3 अपॉन 4a, म्हणजे तुमचा पॉइंट कुठे जातो, 0 मायनस 3 अपॉन 4a, हा झाला तुमचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. सपोज y इज इक्वल टू 0 पुट केला, तर x स्क्वेअर ची व्हॅल्यू तुम्हाला 3 मिळेल, म्हणजे x इज इक्वल टू रूट 3 मिळेल, म्हणजे रूट 3 प्लस मायनस रूट 3 0 आणि मायनस रूट 3 0, दीज विल बी द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. म्हणजे याच्यामध्ये जर कॉन्स्टंट प्रेझेंट असेल तर कर्व हा ओरिजिन मधनं पास होत नाही. कॉन्स्टंट नसेल तर कर्व हा ओरिजिन मधनं पास होतो. ओके, बेसिक कन्सेप्ट आहे ते. त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण, टँजेंट ऍट ओरिजिन. टँजेंट ऍट ओरिजिन, फ्रॉम द गिव्हन इक्वेशन इक्वेट द लोएस्ट डिग्री टर्म टू 0 टू गेट इक्वेशन ऑफ टँजेंट. If curve passes through origin, we have to find out tangent at origin by equating lowest degree term to 0. Then find the point of intersection with coordinate axis. Okay, आता याच्यामध्ये काय म्हणले बघा, दिलेलं इक्वेशन, सपोज इथे इक्वेशन दिलेलं आहे, दिस इक्वेशन इज देअर, वाय स्क्वेअर इंटू 2a मायनस x इज इक्वल टू एक्स क्यूब. Once again, I will write here y square into 2a minus x is equal to x cube. Okay, मग आता हे इक्वेशन मला कम्प्लीटली लिहायचंय, 2a y square minus x y square minus x cube is equal to 0. Okay, त्याच्यानंतर याच्यामधली लोएस्ट डिग्री टर्म कोणती आहे ती चेक करा. आता इथे बघा, 2a कॉन्स्टंट आहे, वाय स्क्वेअर आहे इथं, नेक्स्ट मायनस एक्स इंटू वाय स्क्वेअर, एक्सचा पॉवर 1 आहे, वायचा 2 आहे, मायनस एक्स क्यूब,
मग आता ह्याच्यामध्ये लोएस्ट डिग्री टर्म कोणती आहे? दॅट इज 2ay². सो इक्वेट दिस लोएस्ट डिग्री टर्म टू 0. देअरफोर वी आर गेटिंग y² इज इक्वल टू 0. हा 2y डिवाइडेड बाय घेतला तर 0 डिवाइडेड बाय 2a दॅट इज 0. सो y² इज इक्वल टू 0. ओके, अँड y² इज इक्वल टू 0 मीन्स हिअर y विल बी 0. आणि y इज इक्वल टू 0 असतं म्हणजे काय असतं? एक्स ऍक्सिस इज टँजेंट ऍट ओरिजिन. वेन y इज इक्वल टू 0 वी कॅन से दॅट एक्स ऍक्सिस इज टँजेंट ऍट ओरिजिन. सपोज एक्स इज इक्वल टू 0, x is equal to 0, then y axis will be the tangent at origin. Suppose हा कर्व असा असेल तर त्याला टँजेंट असा असणार आहे. इथं हा y axis असेल, जर x is equal to 0 असेल, y is equal to 0 असेल, सपोज हा कर्व तुमचा असा आहे, असा घेतला हा कर्व, तर इथं हा x axis tangent असणार आहे, tangent at origin, ओरिजिन जवळ तो टँजेंट असणार आहे. हे समजलं? नुसतं ऐकू नका, समजलं असेल तर सांगा, नाही समजलं असेल तर तरी पण सांगा, कारण हा थेरॉटिकल पार्ट, हा थेरॉटिकल पार्ट कम्प्लिटली तुम्हाला समजल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. पुढे जाऊ शकत नाही म्हणजे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकत नाही. वी कांट ट्रेस अ कर्व विदाउट धिस थेरी. So first of all, you have to see or learn that theory and later on you can trace the curve. म्हणजे कार्टेशियन कर्व काढताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. आता टँजेंट ऍट ओरिजिन झाला, त्याच्यानंतर नेक्स्ट बघूयात आपण. इथे बघा, पॉइंट दिलेला आहे, टँजेंट ऍट ओरिजिन इज एक्झिस्ट इफ कर्व पासेस थ्रू ओरिजिन. टँजेंट ऍट ओरिजिन इज एक्झिस्ट इफ कर्व पासेस थ्रू ओरिजिन. ओके, हा पॉइंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. मग अशी बघितलं होतं आपण, दिलेल्या इक्वेशन मध्ये आपण जर एक्सची व्हॅल्यू 0 पुट केली तर वाय सुद्धा 0 मिळतो. सपोज एक्सची व्हॅल्यू जर मी 0 पुट केली पण त्या ठिकाणी मला वाय अदर दॅन 0 मिळाला तर दॅट विल बी द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. म्हणजे मग अशी जे इक्वेशन घेतलं होतं आपण, आता मगाशीचे ह्याच्यामध्ये जाऊयात आपण थोडस. इथं बघा, ह्या इक्वेशन मध्ये y² 2a - x = x³. एक्सची व्हॅल्यू 0 पुट केली, वायची व्हॅल्यू 0 पुट केली तर वाय इज इक्वल टू काय मिळतोय बघा, इथं वाय इज इक्वल टू प्लस मायनस एक्स मिळतोय. आता इथं बघा, या इक्वेशन मध्ये x² a² इज इक्वल टू y² (a² - y²). आता सपोज याच्यामध्ये जर y ची व्हॅल्यू 0 पुट केली मी, आता इथं बघा x² a² इज इक्वल टू a² (y²) - y^4. इफ वी आर गेटिंग y इज इक्वल टू 0, y इज इक्वल टू 0 पुट केले इथं, तर इथं काय मिळेल बघा मला, एक्सची व्हॅल्यू काय मिळेल, एक्स विल बी 0. ओके, आणि सपोज आता हे झाले पॉइंट ऑफ इंटरसेक्शन 0 0. सपोज दिलेल्या इक्वेशन मध्ये मी जर एक्स इज इक्वल टू 0 पुट केलं, ह्याच इक्वेशन मध्ये एक्सची व्हॅल्यू 0 पुट केली, इफ एक्स इज इक्वल टू 0 देन 0 इज इक्वल टू y² (a² - y²). मग आता या ठिकाणी आयदर y² इज इक्वल टू 0 और a² - y² इज इक्वल टू 0. मग आता इथं तर आपल्याला पॉइंट मिळालाय, तो 0 0 मिळणार आहे. ज्यावेळेस x ची व्हॅल्यू 0 पुट केली त्यावेळेस y तुमचा 0 मिळाला. पण आता नेक्स्ट जर कन्सिडर केलं तर याच्यामध्ये काय, y² इज इक्वल टू a² मिळाला. देअरफोर वाय इज इक्वल टू प्लस मायनस ए, म्हणजे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काय मिळेल तुमचे, 0a (0, -a).
आणि हे कधी फाइंड आउट करायचंय, जर तुमचा कर्व हा कम्प्लिटली ओरिजिन मधून पास होत नसेल तर, म्हणजे पहिल्यांदा आपण एक्स ची व्हॅल्यू झिरो पुट करतो, जर वाय झिरो नाही मिळाला तर त्यावेळेस हे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन फाइंड आउट करायचे आपल्याला. ओके, नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला टँजेंट फाइंड आउट करायचे. तर टँजेंट फाइंड आउट करायचं म्हणजे ऍक्च्युअली काय करतोय आपण इथं, वी हॅव टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ डीवाय बाय डीएक्स, व्हॅल्यू ऑफ डीवाय बाय डीएक्स. आता जर डीवाय बाय डीएक्स, डीवाय बाय डीएक्स हा झिरो मिळत असेल, जे दिलेल्या जे इक्वेशन आहे, जो इक्वेशन ऑफ कर्व दिलेला आहे, तर त्याचा जर आपण डेरिव्हेटिव्ह घेतला फॉर दॅट पॉइंट ऑफ इंटरसेक्शन, व्हॉट एव्हर दॅट पर्टिक्युलर पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज देअर, फॉर दॅट पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इफ डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू झिरो, देन वी कॅन से दॅट टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. म्हणजे आता तुमचा जो कर्व आहे, जो कर्व तुम्ही काढलाय, सपोज हा कर्व असा आहे, जस्ट आय एम टेकिंग दॅट लाईक दिस कर्व. ओके, हा एक कर्व आहे, जस्ट अ मिनिट. इथे बघा आता, सपोज हा मी कर्व घेतलाय असा, हा कर्व आलाय आपला, सगळे स्टेप्स आपण फॉलो करून हा कर्व मिळाला आपला. मग आता या पॉइंटला, या कर्व साठी हे टेंजेंट आहे इथं. ओके, तर हा काय झाला, कर्व टेंजेंट, म्हणजे हा जो टेंजेंट आहे हा पॅरलल टू वाय ऍक्सिस आहे, पॅरलल टू वाय ऍक्सिस आहे. आणि त्याच्यानंतर सपोज हा आपण कर्व असा घेतला, हा कर्व आला असा, इथे कुठेतरी टँजेंट मिळाला, टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस असेल. हे कधी पॉसिबल असेल, इफ डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू झिरो ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट, व्हॉट एव्हर दॅट पर्टिक्युलर पॉइंट इज, झिरो झिरो असेल तर त्या ठिकाणी झिरो मिळणारच आहे ऑलरेडी. ओके, तर त्यावेळेस हा जो झिरो मिळाला, तर त्यावेळेस आपण काय म्हणू शकतोय, टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस, टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. त्याच्यानंतर सपोज डीवाय बाय डीएक्स जो डेरिव्हेटिव्ह आपण काढलाय त्या पॉइंट साठी, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन साठी, आणि तो जर इन्फिनिटी मिळाला आपल्याला, तर त्या ठिकाणी टँजेंट इज पॅरलल टू वाय ऍक्सिस असेल, टँजेंट इज पॅरलल टू वाय ऍक्सिस असेल. ओके, आता या ठिकाणी बघा, इक्वेशन घेतलेलं आहे, इक्वेशन काय बघा, एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर इज इक्वल टू वाय स्क्वेअर इन टू ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. आता जर वाय इज इक्वल टू झिरो पुट केला, एक्स ची व्हॅल्यू झिरो मिळाली, हे दोन पॉईंट मिळाले आपल्याला. त्याच्यानंतर मगाशी जे आपण फाइंड आउट केलं होतं, झिरो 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 ए झिरो मायनस ए, ठीक आहे. मग आता हे जे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहेत, झिरो झिरो साठी आपल्याला काढायचंच नाहीये, तर आपल्याला काय काढायचं आहे, फॉर झिरो ए, म्हणजे जर दिलेले इक्वेशन आहे, ह्या इक्वेशन मध्ये याचा डेरिव्हेटिव्ह घेतला आपण, डीवाय बाय डीएक्स घेतला, डीवाय बाय डीएक्स ऍट पॉइंट झिरो ए, इथं आपल्याला जर झिरो मिळाला तर आपण काय म्हणू शकतोय, जो टँजेंट आहे दॅट टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. आणि सपोज हा डीवाय बाय डीएक्स फॉर दिस पॉइंट ऑफ इंटरसेक्शन झिरो मायनस ए इज इक्वल टू इन्फिनिटी असेल, इज इक्वल टू इन्फिनिटी असेल, तर त्यावेळेस तिथे काय म्हणणार, टँजेंट इज पॅरलल टू वाय ऍक्सिस. ओके, आता इथे या ठिकाणी दोन्ही वेळेस झिरो मिळतो, त्यामुळे आपण म्हणतोय टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. म्हणजे हा जो दिलेला कर्व आहे, त्याला जर असा टँजेंट मिळत असेल, दिलेल्या कर्वला असा टँजेंट मिळत असेल, सो टँजेंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. आणि सपोज असा टँजेंट मिळत असेल दिलेल्या कर्वला, तर टँजेंट इज पॅरलल टू वाय ऍक्सिस. ओके,
Then after that, next point, asymptote. Okay. आता आपल्याला माहिती आहे असिम्प्टोट काय आहे. असिम्प्टोट इज अ टँजेंट ऍट इन्फिनिटी. असिम्प्टोट इज अ टँजेंट टू द कर्व ऍट इन्फिनिटी. ओके, मग आता याच्यामध्ये दोन टाईपचे असिम्प्टोट असतात. एक पॅरलल टू एक्स ऍक्सिस आणि सेकंड आहे पॅरलल टू वाय ऍक्सिस. मग ज्या वेळेस आपल्याला दिलेले इक्वेशन आपण इक्वेट टू झिरो करतो, म्हणजे आता इथं बघा पहिल्यांदा काय सांगितलं कंडिशन आहे, इक्वेट द कोएफिशियंट ऑफ हायएस्ट पॉवर ऑफ एक्स, हायएस्ट पॉवर ऑफ एक्स टू झिरो. इक्वेट द कोएफिशियंट ऑफ हायएस्ट पॉवर ऑफ एक्स टू द टू झिरो, देन असिम्प्टोट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. असिम्प्टोट मीन्स अ टँजेंट टू द कर्व ऍट इन्फिनिटी. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे इक्वेट द कोएफिशियंट ऑफ हायएस्ट पॉवर ऑफ वाय टू झिरो, then we can say that asymptote is parallel to y-axis. Okay, आता याच्या मध्ये हे इक्वेशन घेतलेलं आहे x square a square is equal to a square y square minus y raised to 4. आता याच्या मध्ये highest power of x, that is x square. मग एक्स स्क्वेअरचा जो कोइफिशियंट आहे तो ए स्क्वेअर आहे. ए स्क्वेअरला जर आपण इक्वेट टू झिरो केलो, इट इज हायली इम्पॉसिबल. आपण असं म्हणू शकतोय का वन इज इक्वल टू झिरो? नो. सो हा ए स्क्वेअर कॉन्स्टंट कन्सिडर केला, दॅट इज नॉट इक्वल टू झिरो. मीन्स नो एनी असिम्प्टोट पॅरलल टू एक्स ऍक्सिस. या ठिकाणी आपल्याला काय म्हणायचंय, नो एनी असिम्प्टोट पॅरलल टू x-axis because a square is not equal to zero. त्याच्यानंतर नेक्स्ट बघितलं आपण highest power of y, highest power of y and its coefficient equate to zero. आता y raised to 4 आहे, y raised to 4 चा coefficient काय minus 1 आहे. minus 1 is equal to zero म्हणू शकतो का आपण? नाही म्हणू शकत. so here it is also not possible, means there is no any asymptote parallel to x-axis as well as parallel to y-axis. म्हणजे या ठिकाणी डायरेक्टली आपण काय म्हणू शकतोय, नो असिम्प्टोट. म्हणजे ज्या वेळेस दिलेल्या x आणि y चा कोएफिशियंट हा फक्त कॉन्स्टंट असेल तर त्यावेळेस तुम्हाला कसलाही असिम्प्टोट मिळणार नाहीये. नो असिम्प्टोट विल बी देअर. सपोज या ठिकाणी मला हा वाय स्क्वेअरचा जर असा असेल, वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट असेल ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर असेल, तर त्यावेळेस मला म्हणू शकतो मी ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर मी इक्वेट टू झिरो करते, त्यावेळेस मला एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू मिळेल. म्हणजे त्या ठिकाणी मला असिम्प्टोट पॅरलल टू वाय ऍक्सिस मिळेल. ओके, थेरॉटिकल पार्ट जरा जास्ती आहे, थोडा समजायला वेळ लागेल, पण एक्झाम्पल आपण ज्यावेळेस घेतोय त्यावेळेस इझिली तुम्हाला लक्षात येईल ते. नाउ नेक्स्ट रिजन ऑफ कर्व, मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, दॅट इज नेचर ऑफ कर्व ऑर रिजन ऑफ कर्व. ओके, आता या ठिकाणी आपल्याला एक्झॅक्ट कर्व कुठं ट्रेस करायचा आहे, कोणत्या एरिया मध्ये आपल्याला तो कर्व ट्रेस करता येईल, हे आपल्याला तिथं शिकायचंय. सो इक्वेट द इक्वेशन ऑफ कर्व ऍज वाय स्क्वेअर or x square, put the different values of x on the basis of points of intersection. If possible, write that equation in the form of y is equal to f of x or x is equal to f of y. Okay, mag ata find the values of x and y where y square and x square becomes negative. Y square and x square becomes negative. That is, y or x becomes
imaginary, and curve does not exist for these values. And observe how y varies x. ओके आता या ठिकाणी बघायचंय आपल्याला इथं कसा तो कर्व ट्रेस करायचा. बघा इथं इफ द व्हॅल्यू ऑफ वाय स्क्वेअर इज पॉझिटिव्ह रिजन इज एक्झिस्ट, म्हणजे त्या ठिकाणी कुठेतरी आपला कर्व ट्रेस करता येतो. इफ द व्हॅल्यू ऑफ वाय स्क्वेअर ऑर एक्स स्क्वेअर इज निगेटिव्ह देन कर्व डज नॉट एक्झिस्ट. आता या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेला आहे जे मगाशी बघितलं होतं आपण. बघा थोडस आता इथं मी फक्त सांगते तुम्हाला इथं काय काय दिलेलं आहे. एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर इज इक्वल टू वाय स्क्वेअर इन टू ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. आता या कर्व मध्ये पहिल्यांदा काय केलं आपण एक्स स्क्वेअर घेतला. आता एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर आता मग अशी आपण पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढलेलेच आहेत. आता याच्यामध्ये मला एक सांगा सिमेट्री काय असेल. व्हॉट इज द सिमेट्री ऑफ दिस कर्व. Check the powers of x and powers of y. All powers of x and all powers of y. या दिलेल्या इक्वेशन मध्ये प्लीज चेक इट. हा बोला ना सिमेट्रिक अबाउट बोथ एक्सिस. बोथ कसं असणार आहे इथे बघा इक्वेशन काय दिले एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर इक्वल टू आता हे इक्वेशन मल्टीप्लाय करून लिहिते मी ए स्क्वेअर वाय स्क्वेअर मायनस वाय रेस टू फोर. मग आता या इक्वेशन मध्ये हा येस इट इट इज ए स्क्वेअर वाय स्क्वेअर अँड वाय रेस टू फोर करेक्ट. ऑल पॉवर्स ऑफ एक्स एज वेल एज ऑल पॉवर्स ऑफ वाय आर इवन देअरफोर कर्व इज सिमेट्रिक अबाउट बोथ एक्सिस. ओके दॅट्स करेक्ट. नाव पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मगाशी आपण सॉल्व्ह केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हे झिरो झिरो मिळाले झिरो ए मिळाले झिरो मायनस ए जस्ट आपण आत्ताच एक्झाम्पल घेतलं होतं ते त्याच्यामध्ये पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मिळाले. त्याच्यानंतर नेक्स्ट आता बघा हे पॉइंट मी तिथं टेस्ट प्लॉट केलेले लुक एट दॅट. पहिला पॉइंट बघा आता रिजन कसा फाइंड आउट करायचा. आपण रिजन फाइंड आउट करतोय इफ वाय इज लेस दॅन ए इफ वाय इज लेस दॅन ए अँड इफ वाय इज ग्रेटर दॅन ए. आता आधी पहिल्यांदा ग्रेटर दॅन ए घेऊयात. इफ वाय इज ग्रेटर दॅन ए ह्या दिलेल्या हा जो दिलेला इक्वेशन ऑफ कर्व आहे इक्वेशन ऑफ कर्व आहे या इक्वेशन ऑफ कर्व मध्ये y ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन ए पुट करा. बघा काय मिळतं आपल्याला. बघा इथं एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर वाय स्क्वेअर मायनस वाय रेस टू फोर. ठीक आहे त्याच्यानंतर हे इक्वेशन असं लिहिता येईल आपल्याला एक्स स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर वाय स्क्वेअर मायनस वाय रेस टू फोर डिवायडेड बाय ए स्क्वेअर. आता ही जी वाय रेस टू फोर आहे वाय ची व्हॅल्यू ही ए पेक्षा जास्त ठेवा. म्हणजे सपोज मी वाय इज इक्वल टू थ्री ए ठेवलं तर थ्री ए रेस टू फोर आणि वाय स्क्वेअर ए स्क्वेअर इथली जी व्हॅल्यू आहे म्हणजे इथे बघा असेल ए स्क्वेअर थ्री ए स्क्वेअर मायनस थ्री ए ब्रॅकेट रेस टू फोर. म्हणजे इथं काय मिळेल तुम्हाला ऑब्विसली हा जो एक्स स्क्वेअर आहे निगेटिव्ह मिळेल. बरोबर आहे ना ए स्क्वेअर इन टू थ्री ए स्क्वेअर काय आला व्हॅल्यू काय मिळते आपल्याला थ्री ए रेस टू फोर मिळेल. दोन्हीकडनं तेच मिळते ना व्हॅल्यू इथं ए स्क्वेअर आणि ए स्क्वेअर. वाय इज ग्रेटर दॅन ए वाय हा ए पेक्षा मोठा घेतला
म्हणजे इथं दिलेल्या फंक्शन मध्ये आपण सपोज असं घेतलं वाय स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर मायनस टू फोर ए स्क्वेअर घेतला, तर त्यावेळेस इथल्या ही जी व्हॅल्यू आहे ही निगेटिव्ह मिळत जाईल आपल्याला, ही ब्रॅकेटची व्हॅल्यू निगेटिव्ह मिळेल, परत हा पॉझिटिव्ह मिळेल तुम्हाला. ओके, तर या ठिकाणी एक्स स्क्वेअर आहे तो निगेटिव्ह मिळेल, म्हणजे वाय इज इक्वल टू टू ए पुट केला तर काय मिळतं बघा, वाय इज इक्वल टू टू ए पुट करा, तर वाय तो जो एक्स स्क्वेअर आहे वाय इज इक्वल टू टू ए पुट केलं तर त्या ठिकाणी हा ए स्क्वेअर कॅन्सल होणार इथला, आणि ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू जी मिळेल ती निगेटिव्ह मिळेल. सो इथं एक्स स्क्वेअर विल बी निगेटिव्ह. त्याच्यानंतर वाय हा झिरो, झिरो इज लेस दॅन वाय इज लेस दॅन ए, लेस दॅन ए पुट केला आपण, तर ए पुट केल्यानंतर जो एक्स स्क्वेअर आहे तर त्या ठिकाणी तो पॉझिटिव्ह मिळेल, म्हणजे ए पेक्षा लहान व्हॅल्यू पुट केली आपण या दिलेल्या फंक्शन मध्ये, या दिलेल्या इक्वेशन मध्ये, तर तो तुमचा वाय काय एक्स स्क्वेअर काय मिळेल, पॉझिटिव्ह मिळेल. म्हणजे या ठिकाणी जो एरिया आहे, एरिया जो असणार आहे तर तो कुठे असणार आहे, झिरो ए, झिरो मायनस ए आणि झिरो झिरोच्या दरम्यान असणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघा इथं कसं दिलेलं आहे आपल्याला, पहिली इथं झिरो ए पुट केलाय म्हणजे प्लॉट केलाय, त्याच्यानंतर ती लाईन इथं आपण ड्रॉ केली, त्याच्यानंतर झिरो मायनस ए साठी एक लाईन ड्रॉ केली, म्हणजे एक्झॅक्टली रिजन कुठे असणार आहे, वाय इज ग्रेटर दॅन ए, त्या ठिकाणी एक्स स्क्वेअर निगेटिव्ह आहे, वाय इज ग्रेटर दॅन ए, एक्स स्क्वेअर निगेटिव्ह आहे, म्हणजे याच्या पुढे, या पॉइंटच्या पुढे तुमचा कर्व एक्झिस्ट होत नाही. त्याच्यानंतर याच्या पुढे तुमचा कर्व एक्झिस्ट होणार नाहीये, म्हणजे तुमचा कर्व एक्झॅक्टली कुठे येणार आहे, या दोन पॉइंट्स मध्ये. ओके, देअरफोर दिस विल बी द रिजन ऑफ कर्व, और इट इज ऑल्सो नोन एज द नेचर ऑफ कर्व. दिस इज द रिजन ऑफ कर्व और इट इज ऑल्सो नोन एज द नेचर ऑफ कर्व. लुक एट दॅट, आत्ताचं जे इक्वेशन घेतलेलं आहे आपण, पॉवर ऑफ एक्स अँड वाय आर इव्हन, दोन्ही पॉवर्स इव्हन आहेत त्यामुळे सिमेट्रिक अबाउट बोथ ऍक्सिस. त्याच्यानंतर ओरिजिन काय आहे, कॉन्स्टंट नाहीये त्याच्यामध्ये ओरिजिन, म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर झिरो पुट केली वाय झिरो मिळाला तुम्हाला, तर त्यामुळे तुमचा कर्व जो आहे तो ओरिजिन मधनं पास होतो. त्याच्यानंतर टँजेंट ऍट ओरिजिन, लोएस्ट डिग्री टर्म इक्वेट टू झिरो, त्या ठिकाणी मगाशीच हे एक्झाम्पल आपण तीन वेळेस रिपीट केलेलं आहे त्यामुळे इथे तुम्हाला टँजेंट ऍट ओरिजिन सुद्धा घेतलेला आहे. ओके, सो दॅट विल बी द वाय इज इक्वल टू प्लस मायनस एक्स. तर या ठिकाणी बघा प्लस मायनस एक्स, आता इथं हा जो कर्व दिलेला आहे हा तुटक आला इथं आपल्याला, म्हणजे मला इथे जमला नाहीये तो असा येतो तो कर्व, म्हणजे हे ओरिजिन मधले वाय इज इक्वल टू एक्स आणि वाय इज इक्वल टू मायनस एक्स, दीज आर दी टँजेंट ऍट ओरिजिन. त्याच्यानंतर पॉइंट ऑफ इंटरसेक्शन झिरो झिरो, झिरो ए, झिरो मायनस ए, पण डीवाय बाय डी एक्स फाइंड आउट केला, दिलेला इक्वेशन एक्स स्क्वेअर, म्हणजे एक्स स्क्वेअर मध्ये लिहायला सोपं पडतं म्हणून आपण एक्स स्क्वेअर इज इक्वल टू वाय स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर डिवाइडेड बाय ए स्क्वेअर घेतला, त्याचा डेरिव्हेटिव्ह घेतला, डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर तो असा आपल्याला असा मिळतोय डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर, तो काय मिळतो आपल्याला टू एक्स डी एक्स, हा एक्स स्क्वेअर इन इक्वल टू वाय स्क्वेअर, हा विथ रिस्पेक्ट टू वाय काढावं लागेल आपल्याला इथे, डी एक्स बाय डी वाय घ्यावं लागेल, मग नंतर त्याच्यानंतर डीवाय बाय डी एक्स घ्यावं लागेल आपल्याला. किंवा हे दिलेलं इक्वेशन मी जर असं लिहिलं वाय स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर इन टू ए स्क्वेअर डिवायडेड बाय ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर, मग त्यावेळेस तुम्हाला जो डेरिव्हेटिव्ह मिळेल दॅट विल बी
2ax divided by 2a square y minus 4y cube. Okay. मग आता या ठिकाणी ज्यावेळेस आपण पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढलेले आहेत ते पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ह्या डीवाय बाय डी एक्स साठी पुट करायचे. म्हणजे ह्या दिलेल्या जो डेरिव्हेटिव्ह आहे त्या डेरिव्हेटिव्ह मध्ये जर पुट केलं आपण तर त्या ठिकाणी एक्झॅक्टली आपल्याला डीवाय बाय डी एक्स काय मिळतोय तो चेक करा. डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू झिरो मिळत असेल तर टँजेंट इज पॅरल टू एक्स ऍक्सिस, आणि डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू इन्फिनिटी मिळत असेल तर टँजेंट इज पॅरल टू वाय ऍक्सिस. आता या ठिकाणी डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू झिरो मिळाला त्यामुळे या ठिकाणी हा जो टँजेंट आहे तो पॅरल टू एक्स असेल, एक्स ऍक्सिस असेल. परत ह्या पॉईंट ऑफ इंटरसेक्शनला सुद्धा आपल्याला डीवाय बाय डी एक्स झिरो मिळतो. दॅट विल बी द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन ऍट पॉईंट ऑफ इंटरसेक्शन झिरो मायनस ए, अँड हा जो टँजेंट आहे पॅरल टू एक्स ऍक्सिस असेल. ओके, असिम्प्टोट नाहीये मगाशी आपण बघितलेलं आहे, कारण कोइफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर अँड कोइफिशियंट ऑफ वाय रेस टू फोर याचा कोइफिशियंट कॉन्स्टंट आहे, याचा कोइफिशियंट सुद्धा कॉन्स्टंट आहे, इक्वेट टू झिरो करू शकत नाही. सो देअर इज नो एनी असिम्प्टोट फॉर धिस कर्व, अँड हिअर इट इज द ऍक्च्युअल कर्व. हाऊ वी आर गोइंग टू ट्रेस दॅट? इथून हा कर्व असा असणार आहे तुमचा, त्याची सिमेट्री आहे ही अशी. ओके, हे समजलं प्रत्येकांना? हॅलो. यस मॅम. सगळ्यांना समजलं? ठीक आहे, आता एक दोन मिनिटाचा ब्रेक घ्या, दोन मिनिटांचा परत आपण लेक्चर स्टार्ट करूयात. परत जॉईन व्हा दोन मिनिटांमध्ये, मी मीटिंग एंड करते इथं.